बाळ आधी बाबांचा आवाज ओळखते हा व्हायरल समज खरंच आहे का? खूप जणांना असं वाटतं की गर्भातील बाळ बाहेरचे आवाज ऐकते आणि ते बाबांचा आवाज आधी ऐकते आणि यामुळे आईच्या आवाजाचे महत्त्व कमी होते. पण वास्तव वेगळं आहे. बाळ आधी सर्वात आधी आवाज ऐकते ते म्हणजे आईचा, कारण की आईचा आवाज हा त्याच्या शरीराच्या आतून जवळून स्पष्टपणे येत असतो. त्यामुळे हेच खरं आहे की बाळ सर्वात प्रथम आईचाच आवाज ऐकत असते. परंतु होणाऱ्या बाबांनो, तुमचा आवाज देखील बाळासाठी तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही देखील 2 मिनिटं आईच्या पोटावर हात ठेवून बाळाशी संवाद साधा, म्हणजे तुमच्या नात्यातील बॉन्डिंग देखील घट्ट होईल. अशाच माहितीसाठी आमच्या गर्भसंस्कार पेजला फॉलो करा.